गौरीच्या फराळासाठी आज आपण बनवणार आहोत रव्याचे लाडू। अगदी मऊसूद, कमी वेळेत बनणारे, कमी साहित्यात। चला तर बघूया। मी 1 वाटी तूप घेतलंय, आपल्याला लागलं तर मी परत टाकून घेऊया। मी पाऊण वाटी तूप टाकलंय। तूप पातळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण रवा टाकणार आहोत। मी हे 500 ग्राम रवा घेतलेला आहे, अर्धा किलो। आपल्या मीडियम साईजच्या वाटीने 4 वाट्या। हे बघा, तूप पातळ असल्यामुळे जेव्हा आपण पातळ तुपामध्ये रवा टाकतो तो लगेच फुलून येतो आणि जास्त वेळ नाही लागणार रवा भाजायला। 10 ते 15 मिनिटांमध्ये अगदी छान फुललेला आहे। आता आपण याला थंड करून ठेवूया। रवा नेहमी बारीक गॅस करूनच भाजा। आता या ताटामध्ये आपण रवा थंड करायला ठेवू आणि चाचणीची तयारी करून घेऊया। मी हे 4 वाट्या रवा घेतला होता, त्याच्यासाठी 2 वाट्या साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घेतलंय। ते बघा, एवढं पाणी वर आलं, इतकं पाणी टाकायचंय तुम्हाला। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। 1 तारी पाक करून घ्यायचा आपल्याला। ते बघा, 7 ते 8 मिनिटांमध्ये 1 तारी पाक बनतो। आणि आता हे पूर्ण मिश्रण याच्यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे कढईमध्ये। मिक्स झाल्यानंतर थोड्या वेळ आपण त्याला झाकून ठेवू। हे बघा, 5 ते 7 मिनिटांनंतर अगदी मऊसूद असे लाडू तयार होतात। तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गौरीचे असे छान छान व्हिडिओ येत राहतील। हे पहा, अगदी गोलाकार आणि परफेक्ट लाडू झालेले आहेत।